नियती किती निष्ठुर असते आणि किती करुणादायी असते याचा अनुभव मी मागच्या 2-3 महिन्यामध्ये घेतला. खरं तर ज्यांना आपल्या लातूरच्या राजकीय सामाजिक क्षेत्रातलं भीष्म पितामह असं म्हटलं जायचं अशा कर्मयोगी ॲडव्होकेट मनोहररावजी गोमारे साहेब यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता आज यावं लागेल असं मनात कधीही वाटलं नव्हतं. माझं शालेय शिक्षण 1 ते 10 याच विद्यालयात झालं, पण आज तब्बल 12 वर्षानंतर या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये मी आलो आहे. माझ्या वडिलांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात गोमारे साहेबांच्या निवडणुकीपासून झाली. त्यांच्या निवडणुकीचं कार्यालय आमच्या जागेत होतं असं वडील सांगायचे, आणि मध्यंतरीचा काळ असा आला की काही गोष्टींमुळं तात्विक विचारांच्या मतभेदामुळं दोघांमध्ये संघर्षसुद्धा आम्ही अनुभवला, आणि त्यावेळेस ठरवलं होतं की या प्रांगणामध्ये मी येणार नाही असं स्वतःच्या मनाशी मी ठरवलेलं होतं. परंतु मागच्या 2-3 महिन्यात अशा काही घडामोडी घडल्या जे की माझं आयुष्य सार्थकी लावाव्यात किंवा आयुष्याला समृद्ध करून जाव्यात असा हा कालखंड मी अनुभवला. आज अतिशय मोठ्या वयानी कर्तृत्वानी आणि अनुभवानी असणारी सगळीच मंडळी आज इथं उपस्थित आहे. कदाचित तुलनेनं मी कर्तृत्वानं आणि वयानंही सर्वात लहान आहे, आणि माझ्या जीवनाचं दुर्भाग्य असं आहे की गोमारे साहेबांचा सहवास मिळण्यामध्ये सुद्धा ज्याचा कालावधी सर्वात कमी असावा त्यापैकी मी एक आहे. साहेबांचा मला सहवास केवळ 2-3 महिन्याचा मिळाला, आणि मी साहेबांच्या अंत्यदर्शनाला गेल्यानंतर ॲडव्होकेट चवले मामांना म्हणालो की मामा, तुमच्यामुळं आमच्या पदरात एक फार मोठं पुण्य पडलं. कारण 2 महिन्यापूर्वी मामांनी मला चवले मामांनी मला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की आता हे सगळं आता कुठंतरी थांबलं पाहिजे, आणि तू तुझ्या वडिलांना बोल, मी गोमारे साहेबांना बोलेन, आणि हे आता सगळं आपण सामोपचारानं मिटवून टाकू. मी वडिलांना बोललो, माझ्या वडिलांनी त्याच्या आधीच डीएन काकांना वगैरे त्याची कल्पनाच आहे, न्यायालयामध्ये सुद्धा स्टेटमेंट दिलेले होते की माझी कुणाबद्दलही काही तक्रार नाही. कारण त्यांच्याही मनात एक भावना होती, सगळे आपले आप्तस्वकीय व्हायच्या त्या घटना ज्या ज्या वेळेस होऊन गेल्या. आणि चवले मामांनी पुढाकार घेतला, 1.5-2 महिन्यापूर्वी चवले मामांच्या घरी हे सगळे भेटले, आणि या 1.5-2 महिन्यामध्ये मला वाटतं 3-4 केसेस, मग त्या चॅरिटी कमिशनरच्या असतील किंवा न्यायालयातल्या, त्या सगळ्या समोपचारानं ह्या सगळ्यांनी बसून सगळ्या मोकळ्या केल्या. परंतु ह्या 2-3 महिन्यामध्ये माझा त्यांचा सहवास आला, किमान 10-12 वेळेस मला त्यांच्याशी बोलण्याचा त्यांच्याशी वेळ घालण्याचा प्रसंग मिळाला. माझ्या आधी बोलताना हरिभाऊ गायकवाड आणि आपल्या गोंधळी समाजाचे नेते बनारसी साहेबांनी सांगितलं की ओबीसीची एक चळवळीची बैठक या ठिकाणी झाली, मी त्या बैठकीला उपस्थित नव्हतो. आणि न्यायालयात भेटल्यावर साहेबांनी मला विचारलं की विक्रांत तू बैठकीला दिसला नाहीत. साहेबांचा मोठेपणा होता की ते लहानांनाही आवो जाऊ बोलायचे. मी म्हटलं नाही साहेब, माझं काही तात्विक निश्चयामुळे मी आलो नाही. ते मला म्हणाले की नाही तू आला पाहिजे होतं, या पुढं कुठल्याही कार्यक्रमाला तू आला पाहिजे, तिथं तूच काय विक्रमजी सुद्धा तिथं आले पाहिजे, ती माझी मनोमन इच्छा आहे. मला त्यावेळेस त्याचा बोध झाला नाही की साहेब असं का बोलत असतील. दरम्यानच्या काळामध्ये पुन्हा एकदा असे सगळ्या केसेस निघत होते, आणि माझ्या कानावरती तात्यांच्या कानावरती असं आलं की साहेबांनी राजीनामा दिला. आता तीच बातमी तशी खोटी होती, पण आता हे विचारायचं कुणाला. म्हणून मी साहेबांनाच एके दिवशी भेटल्यानंतर विचारलं की साहेब असं काही ऐकतोय हे खरं आहे का. आणि मला एक माझ्या मनात असं वाटत होतं की हे सगळे वाद निवळत असल्याचा काही परिणाम दुसरा झालेला आहे का. पण त्यांनी सांगितलं की मी हा मोठा निर्णय घेण्यापूर्वी कार्यकारिणीची बैठक घेतली आणि सगळ्यांनी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे,
आणि तुमच्याशी सामोपचाराने मिटवण्यामध्ये याचा काही संबंध नाही आहे. थोडासा कार्यकारिणीमध्ये काही आर्थिक हिशोबांवरनं शब्दांची देवाणघेवाण झाली आणि त्याच्यामध्ये मन दुखावली, ही गोष्ट खरी आहे. पण मी काही त्या संस्थेतून जाणार नाही. आता साहेबांचा स्वभाव जेवढा कठोर आणि कर्मठ होता तेवढाच ते हळवे होते, मिश्किल होते. ते मला म्हणाले की मला कोणी हाकलून दिलं तरी मी तिथून जाणार. मी म्हटलं साहेब तुम्हाला कशाला कोणी हाकलून देईल. नाही म्हणाले, काही लोकांचं म्हणणं असं आहे की आता माझं वय झालं आहे आणि आता मी बाजूला झालं पाहिजे. आणि मी सहज बोलून गेलो की साहेब राष्ट्रवादी काँग्रेसची बाधा आपल्यापर्यंत पोचली नाही ना. साहेबांनी एकदम हसले आणि साहेब म्हणाले की नाही नाही असं काही नाही आहे. आणि साहेबांनी अनेक गोष्टी सांगितल्या, त्या काही इथं बोलायची आवश्यकता नाही आहे. पण साहेब असं म्हणाले की हे सगळं मी जे सामोपचाराने मिटवतोय, आणि तोपर्यंत मलाही माहिती नव्हतं की हे सगळं चाललंय काय. मी तसा खरंच ह्या सगळ्यापेक्षापासून अनभिज्ञ आहे. डीएन काकांना माहिती आहे, दुडिले साहेबाला माहिती आहे की मी ह्या सगळ्याच प्रकरणापासून अनभिज्ञ आहे. आणि त्या दिवशी चवले मामांनी मला सांगितलं की गोमारे साहेब स्वतः माझ्याकडं 2 वेळा आले आणि गोमारे साहेबांनी इच्छा व्यक्त केली की हे सगळं मिटलं पाहिजे, हे सगळं संपवा, चवले जे तुम्ही पुढाकार घ्या आणि हे सगळी कटुता बाजूला करा. आणि साहेब मला त्या दिवशी सांगतात बोलण्याच्या ओघात सांगितलं त्यांनी की मी तर बाजूला जाणार नाही, पण आणखी चांगली माणसं सोबत घेऊन आता आपल्याला आणखीन, त्यांनी काही संकल्पना व्यक्त केल्या, त्या सगळ्यांसोबत केलेही असतील, पुढच्या काळातलं काय मार्गक्रमण त्यांना अपेक्षित आहे ते बोलले. मला त्या दिवशी बोध होत नव्हता साहेब असे का बोलत असावेत. आणि पुन्हा वाटलं की ही जी लोकं असतात ही एका ऋषीप्रमाणे जन्म घेतलेली लोकं असतात, कदाचित त्यांना पुढचा काळ दिसत होता का काय. त्यांना असं वाटलं असेल की आयुष्यभर एका व्यक्तीसोबत किंवा एका परिवारासोबत झालेला संघर्ष आता शेवटच्या टप्प्यामध्ये नको किंवा मी जाताना नको. आणि त्यांनी जाण्यापूर्वी हे सगळं काही सुरळीत केलं. मला वाटतं की गोमारे साहेबांच्या जाण्यानं जसं गोमारे परिवाराचं नुकसान झालं, या वास्तूला या शाळेला आपण गोमारे साहेबांचं मंदिर म्हणतो याचं नुकसान झालं, तसं लातूर शहराचा माजी महापौर म्हणून मला सांगावंसं वाटतं की लातूर शहराचं सुद्धा प्रचंड मोठं नुकसान झालं. अशी माणसं म्हणजे देवाने पाठवलेले एक दीपस्तंभ असतात, ज्यांच्याकडे बघायचं आणि इतरांनी प्रेरणा घ्यायची, ज्यांचा संघर्ष अनुभवायचा आणि इतरांनी सत्तास्थानं भोगायची, ज्यांनी कर्मठपणे आपली तत्व मांडायची आणि इतरांनी त्याचं पालन करायचं. मी साहेबांना एके दिवशी गोविंदपूरकर काका म्हणालो की साहेब तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा ह्याची अनेकदा ऑफर आली असेल. त्यांनी सांगितलं की आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांकडनं सुद्धा एकदा दर्डाजी मला येऊन बोलले आणि मला सांगितलं त्यांनी की विधान परिषदेवर तुम्हाला घ्यायचं असं साहेबांची इच्छा आहे. मी सांगितलं की मला त्याच्यात रस नाही. मी म्हटलं साहेब का तुम्हाला रस नाही. ते म्हटलं की मागच्या दारानं जाण्यात मला कुठलाही त्याच्यामध्ये स्वारस्य नव्हतं, त्यामुळं आहेरे वर्गासाठी काम न करता कायम नाहीरे वर्गासाठी काम करण्याचं काम गोमारे साहेबांनी केलं ही आमच्या सगळ्यांसाठी शिकण्यासारखी बाब आहे. खरं तर आजची ही सभा श्रद्धांजली सभा नाहीच आहे. तुम्हाला सगळ्याला ऐकल्याच्या नंतर माझ्यासारख्या तरुणाकरिता ही प्रेरणा सभा आहे. आणि मी या माडेसरांसह गणेशजींसह सगळ्याच शिक्षक मंडळींना, प्राध्यापक मंडळींना विनंती करेन की आजच्या भाषणांचं जर संकलन तुम्हाला करता आलं किंवा इतरांना ज्याला संधी मिळाली नाही त्यांच्या लेखाचं संकलन जर करून एखादं पुस्तक प्रकाशन तुम्हाला करता आलं तर भावी पिढीसाठी तो एक आदर्श असा वाङ्मयात साहित्याचा ठेवा ठरेल. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरी आज आपण तिथं पाहतोय त्याचप्रमाणे माणसानं जीवन, राजकीय, सामाजिक जीवनात कसं जगावं असं तत्व सांगणारं ते पुस्तक ठरेल असं मला या ठिकाणी वाटतं. मी जास्त मनोगत व्यक्त करून आपला वेळ घेणार नाही, पण गोमारे साहेबांनी मनात आणलं असतं तर ते देशाच्या राजकारणामध्ये फार मोठ्या पदापर्यंत गेले असते, अगदी मंत्री किंवा त्याही पुढे गेले असते. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेशात काशीरामांनी कधी स्वतः पद भोगलं नाही पण त्यांच्या अनुयायांना त्याचा लाभ झाला, त्याचप्रमाणे आपल्या लातूरचं एक व्यक्तिमत्व हरवलं. महाभारतातल्या कर्णाप्रमाणे जीवन जगणारे
एक कर्मठ कर्मयोगी आपल्यातून गेले त्याबद्दल मी शोक व्यक्त करतो, माझ्या संवेदना त्यांच्या परिवारासमवेत व्यक्त करतो, माझ्या वतीनं, माझ्या वडिलांच्या वतीनं आणि लातूर शहरातल्या सर्वच स्तरातील नागरिकांच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो। त्यांचा हा लातूर एज्युकेशन सोसायटी किंवा इतर सर्वच संस्थांचा यज्ञ असाच अविरत तेवत राहो आणि डी एन काकांसारख्या महान व्यक्तिमत्वांनी त्याच्या वतीने त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा, पुढाकार घेऊन सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं पुढं चालू ठेव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो। माझे वडील स्वतः येणार होते पण त्यांनाही मन एवढं भरून आलं की त्यांनाही आज इथं उपस्थित राहता आलं नाही। त्यांनी सुद्धा संवेदना साहेबांच्या प्रति व्यक्त केलेली आहे। शेवटच्या टप्प्यात त्यांची मैत्री एवढी घट्ट झालेली होती की त्याच्या अनेक आठवणी आहेत, पण ते सांगून मी वेळ घेणार नाही। फक्त एवढंच सांगतो की साहेबांच्या आठवणी जपण्याचा प्रयत्न आपण सगळे करूया आणि त्या यज्ञामध्ये एक समिधा म्हणून मी माझ्या वतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून एक अपेक्षा इच्छा व्यक्त करू इच्छितो। आपण सर्वांनी परवानगी जर दिली, त्यांच्या परिवारांनी विशेषतः परवानगी दिली, तर ज्ञानेश्वर विद्यालयाचा हा जो समोरचा मार्ग आहे त्या मार्गाला कर्मयोगी समाजवादी स्वर्गीय ॲडव्होकेट मनोहररावजी गोमारे मार्ग असं नाव देण्याची परवानगी जर आपण दिली तर महापालिकेच्या माध्यमातून ती एक समिधा अर्पित करण्याचा मी भाग्य मला मिळेल, लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो। या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली व्यक्त करून थांबतो। धन्यवाद।